किती मसाला सुंदर झाला आहे. मसाल्याचा कलर पण छान आला आहे व असा मसाल्याचा घमघमाट करून घरभर सुटला आहे. याच्यामध्ये मिरची किती वापरली, खडे मसाले किती वापरले याची सर्व माहिती मी या मसाल्याची सांगितलेली आहे. हा मसाला कसा बनवायचा तो पण सांगितलेला आहे. चला तर आपल्या मसाल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या कुक विथ प्रज्ञा या चॅनल तुमचं मी स्वागत करते. आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीने मालवणी मसाला करून दाखवणार आहे. त्यात मी खडे मसाले किती वापरले, मिरची किती वापरली, त्याचे सगळं प्रमाण मी त्यात डिटेल सांगितलं आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला खडे मसाले कसे घ्यायचे, किती प्रमाणात घ्यायचे ते दाखवते. इथे मी मिरची घेतली आहे. ही बेडगी मिरची आहे आणि ही 2 किलो आहे. इथे मी संकेश्वरी मिरची घेतली आहे, ही 1.5 किलो आहे. याच्यातली अर्धी मिरची पिशवीत आहे, कारण टपमध्ये राहत नव्हती. म्हणजे दोन्ही सेम कसे दिसतात म्हणा, तर ते अर्धी पिशवीत आहे. आणि तिखटारी मी ही मिरची घेतली आहे, लवंगी मिरची घेतली आहे. आणि लवंगी मिरची आहे ना, ती फक्त मी अर्धा किलो घेतली, म्हणजे प्रमाण कमी केलं. काय वयस्कर माणसं असतात, लहान मुलं असतात, तिखट खात नाही ना जास्त, म्हणून त्याच्यात प्रमाण मी यावेळी कमी केलं. आणि तर तुम्हाला तिखट हवी असेल ना, ह्याचं प्रमाण वाढवा, 1 किलो करा. मग काय करायचं, ह्याचं प्रमाण कमी कर. मग ही 1.5 किलो, ही 1.5 किलो आणि ही 1 किलो करा, मग अशी 5 किलो होईल. आता तुम्हाला मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट हवी असेल ह्याचं प्रमाण वाढवू शकता. मग असं करायचं. मग ही मी 2 किलो, ही 1.5 किलो आणि ही अर्धा किलो असं प्रमाण घेतलं आहे. आता ही मिरची मी बाहेर चुलीवर भाजणार आहे. घरात भाजल्या तर घरात पूर्ण वास घुमतोय, खोकला लागतो सगळ्यांना, म्हणून मी बाहेर भाजणार आहे. इथे मी खडे मसाले घेतले आहेत मसाला करण्यासाठी. हे बघा, खडे मसाले घेतले. मी 5 किलो मिरचीसाठी इथे बडीशेप घेतली आहे. बडीशेप अर्धा किलो घेतली आहे. इथे मी मसाला मिरची घेतली आहे. ही मसाला मिरची कट करून घेतली आहे. बघा, अशी अख्खी होती, त्याला मी कट करून घेतली आहे. इथे मी मिरी घेतली आहे. मिरी अर्धा किलो घेतली आहे. इथे मी चक्रफूल घेतलं आहे. चक्रफूल मी 50 ग्रॅम घेतलं आहे. इथे मी लाल फूल घेतलं आहे. मायपत्री घेतली आहे. ही मायपत्री अख्खी होती, मी अशी अख्खी होती, मी त्याला तोडून घेतली आहे. इथे मी दगडफूल घेतलं आहे. दगडफूल 50 ग्रॅम घेतलं आहे आणि मायपत्री पण 50 ग्रॅम घेतली आहे. इथे मी जायपत्री घेतली आहे. जायपत्री पण मी 50 ग्रॅम घेतली. ते मसाला वेलची मी 50 ग्रॅम घेतली आहे. हे शहाजीरा आहे. शहाजीरा मी 100 ग्रॅम घेतलं आहे. इथे कबाब चिनी आहे. हे कबाब चिनी मी 50 ग्रॅम घेतलं आहे. इथे मी जिरं घेतलं आहे, आपलं नेहमीचं साधं जिरं, ते 100 ग्रॅम घेतलं आहे. इथे तेजपत्ता घेतला आहे. तेजपत्ता मी 100 ग्रॅम घेतला आहे. इथे राई घेतली आहे. राई 100 ग्रॅम घेतली आहे. इथे त्रिफळं घेतली आहेत. त्रिफळं 100 ग्रॅम घेतली आहेत. इथे जायफळ घेतले आहे. जायफळ मी 5 घेतले आहेत. 1 किलोला 1 म्हणजे 5 किलोला 5 असं प्रमाण घेतलं आहे. इथे दालचिनी घेतली आहे. दालचिनी मी 50 ग्रॅम घेतली आहे. म्हणजे 1 किलोला 10 ग्रॅम म्हणजे 5 किलोला 50 ग्रॅम असं प्रमाण घेतलं आहे. इथे खसखस घेतलं आहे. खसखस मी 1/2 किलो घेतलं आहे. इथे मी सुंठ घेतली आहे. सुंठ 100 ग्रॅम घेतली आहे. इथे खडा हिंग घेतला आहे. खडा हिंगचं प्रमाण म्हणजे असं घेतलं तर 50 ग्रॅम आहे. 5 किलोच्या हिशोबाने मी थोडासा जास्त घेतला आहे, म्हणजे मसाला खराब होत नाही आणि म्हणून थोडासा जास्त घेतला. मी मसाल्यामध्ये खडे ठेवत नाही, डायरेक्ट मी मसाल्यामध्ये मिक्स करते भाजून कुटताना, म्हणून तो जास्त घेतला आहे हिंग. इथे मी लवंग घेतली आहे. लवंग मी 50 ग्रॅम घेतली आहे. म्हणजे 50 ग्रॅम म्हणजे 5 तोळा, 1 तोळा म्हणजे 10 ग्रॅम असं प्रमाण आहे. इथे मी हळकुंड घेतली आहे. हळकुंड मी 100 ग्रॅम घेतली आहे. इथे मी नागकेशर घेतलं आहे आणि नागकेशर मी हे 50 ग्रॅम घेतलं आहे. त्याचं प्रमाण कसं ठरवायचं, 1 किलो जर मिरची असेल ना, तर 1 किलोला 100 ग्रॅम मिरी, 100 ग्रॅम बडीशेप, 100 ग्रॅम धणे, बाकीचं सगळं 1 तोळा असं घालायचं, म्हणजे 10 ग्रॅम असं प्रमाण असतं.
आणि मालवणीमध्ये आम्ही असंच करतो. तुम्हाला मी धणे दाखवले नाहीत, आता धणे दाखवते पहिले. आता मी हे बघा धणे दाखवते, कारण मला इथे ठेवायला जागाच नव्हती ना, म्हणून मी हे केलं. मग पिशवीत तसेच ठेवले, साफ वगैरे करून घेतले आणि परत पिशवीत भरून ठेवले. हे सगळं हे ते आपलं चाळण असतं ना, गहू चाळायच्या त्या चाळणीने चाळायचे, म्हणजे त्यात काय असे मग काय खडेबिडे असतील ना तर त्याच्यातून पडतात. आणि हे मी अर्धा किलो घेतले धणे, म्हणजे 1 किलोला 100 ग्रॅम, म्हणजे 5 किलोला 500 ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो धणे घेतले आहेत. असं प्रमाण आहे माझं. आणि तुम्हाला याच्यात प्रमाण काही कमी जास्त करू शकता, पण तुम्ही मिरी वगैरे, मिरी, लवंग त्या आणि हे मसाला वेलची याचं प्रमाण जास्त वाढवू नका, कारण ते मसाला जळजळीत होतं. बाकी प्रमाण काय असं बारीक सारीक असतं ना, त्याच्यात कमी जास्त करू शकता. तेजपत्ता पण तुम्ही 100 वाढवू शकता. 100 ग्रॅमपेक्षा जास्त घालू नका मात्र. एक तर बाकी कमी करू शकता. बाकी प्रमाण हे माझं एकदम परफेक्ट आहे. हे परत एकदा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता तुम्ही म्हणाल डिशमध्ये एवढंसच दिसतंय, पण मी हे बघा, इथे मी पिशवी सॅम्पल म्हणून तिथे काढून घेतलं आणि बाकी मी याच्यात ठेवलं आहे. हे बघा, बडीशेप पण इथे आहे, सगळं याच्यात आहे. सगळं ह्या पिशवीत काढून ठेवलेलं आहे. हे बघा, इथे लवंग आहे. फक्त इथे सॅम्पलसाठी एवढं ठेवलं, कारण भांडी माझ्याकडे कमी पडतात ना, मग सगळं म्हणजे सॅम्पलला ठेवलं हे सगळं. आता मी हे भाजायचं कसं ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी कढई तापत ठेवली आहे. आता मी पाणी घालते. हे बघा, आता हे दाणे सगळे भाजून घेते. हे भांडं चांगलं तापलं आहे. गरम मसाला एकदम जास्त भाजायचा नाही आणि एकदम कमी पण भाजायचा नाही. त्याला 40% ते भाजून घ्यायचं, एकदम जास्त पण भाजायचा नाही. त्याला 40 ते 50% भाजायचा फक्त गरम मसाला, कारण त्याला जास्त भाजला ना की दळ निघून जातो, करपटल्यासारखे लागतात. आता राहिलेले सगळे धणे मी असे भाजून घेणार आहे. धणे भाजून झाले. आता यात मी अर्धा किलो मिरी घातलं. धणे भाजून झाले, सॉरी मिरी भाजून झालं. आता मी काढून घेते. त्याच्या जोडीला मी तिरपाळ टाकते, म्हणजे एकसाथ भाजणार त्यांना. आणि दालचिनी, बघा भाजून झालं. हे नागकेशर घातलंय आणि हे कबाब चिनीवर एकत्र घालणार आहे. दालचिनी, हे बघा दालचिनी भाजून झाली. दगडफूल, हे बघा दगडफूल भाजलंय, तर काढून घेते. जिरं, बडीशेप, त्याच्यासोबतच खसखस घालायची. हे बघा
भाजून झालंय. खसखस मी त्याच्यासोबतच टाकले, कारण डायरेक्ट टाकले का ती करपते. म्हणजे बडीशेप वगैरे भाजताना जिरं भाजताना टाकायची, म्हणजे ते त्याच्याबरोबर भाजली जाते. ती मी मेथी घेतली आहे, हलकी गरम करायची, नाही करू होते मेथी. त्यानंतर तेजपत्ता, बस झाली. त्याने जास्त भाजत तर पूर्ण करपून जाणार आहे. ते काढून घेतो. मसाला वेलची, हे बघा व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यात ना ओलसरपणा असतो, जर ते व्यवस्थित भाजायचे. अशा ओलसर असतात ना खडे मसाले, ओलसर म्हणजे त्याच्यात ऑइली तेलकट असतात, ते ऑइल असतं, ते जरा चांगले भाजायचे. जरा ते आता काढून घेते. इथे मी राई घेतली आहे, राई 100 ग्रॅम आहे. राई तडतडली तर काढायची. भाजून झाली आहे. जायपत्री आणि मायपत्री, ते काढून घेते. तेलामध्ये भाजली जाते ना, कसं असं मस्त खुसखुशीत होतात. कलर पण छान येतो. त्याच्यासोबत चिंच पण घातली. बघा, एक तर तेलामध्ये फ्राय करून पण घेऊ शकता, नाही तर थोडं थोडं तेल टाकून तुम्ही भाजून पण घेऊ शकता. हे बघा, मी हिंग भाजून घेते. हिंगावरती तेल ओतलं. हे बघा, हिंग चांगला फुलला पाहिजे तेलामध्ये. तर मी काढून घेते. मी ती मिरच्या भाजून घेते. पहिल्या संकेश्वरी मिरच्या भाजून घेते. थोड्या थोड्या टाकून भाजून घ्यायचे. संकेश्वरी मिरची भाजून झालेली आहे. आता राहिलेली बेडगी मिरची आणि लवंगी मिरची अशीच भाजून घेणार आहे. इथे मी बेडगी मिरच्या भाजून घेते. आणि ह्या मिरच्या जास्त भाजायच्या नाही आहेत, थोड्या थोड्या भाजायच्या आहेत, जास्त करपवायच्या नाही आहेत. लवंगी मिरची भाजून घेते. या मिरच्या पण जास्त अशा भाजायच्या नाही आहेत, फक्त 50% मिरची भाजायची आहे. त्याला काळे डाग वगैरे यायला द्यायचे नाही आहेत. इथे माझ्या सगळ्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता हे मिरच्या मी उन्हामध्ये एक दिवस सुकवणार आहे.
चांगले अजून एक दिवस. नंतर मी कांदा मशीनवरून कुटून आणणार आहे. हे बघा, मसाला कुटून आणला आहे. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, याचा कलर बघा छान आला आहे. आणि या 5 किलो मसाल्यामध्ये एवढा कलर निघाला. तुम्ही एक तर हा फेकून देऊ तरी शकता, नाही तर तुम्हाला दुसरा कशामध्ये यूज करायचा तर वापरू शकता, किंवा मिक्सरला बारीक करून तिथं चाळून घेऊ शकता. पण मिक्सरला जास्त तिला किती बारीक केला ती होत नाही, तर मिक्सरला फेकून देते. पण हे घेऊन फायदाच नाही याचा. आता तुम्हाला मी आता वाडग्यामध्ये हे भरून दाखवते मसाला. कलर बघा, टेक्स्चर छान आलंय. बघा, खूप कलर छान आलाय. हे बघा, कलर खूप सुंदर आलाय. हे बघा, मला जवळून दाखवते. किती सुंदर कलर आलाय बघा. वास पण त्याचा असा भन्नाट सुटलाय. तुम्हाला माझा मालवणी मसाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.